Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. सगळी तयारी झाल्या आम्ही फक्त पीएमची डेटीची वाट पळयता कारण एअरपोर्ट ऑल इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेदा त्याचबरोबर कदाचित पुलावचो एक भाग जुवारी पुलावचो एक भाग ऑलरेडी तयार जाल्लो आसा. ज्यो काही गोष्टी एकच पडून पीएमची असते त्याचे उद्घाटन करप अशें ताचे फाटलो हेतू आसा. पद्धतीने गोव्याने केला आहे त्याच पद्धतीनं हा सगळीकडे झाला पाहिजे. ह्या ज्या काही मधल्या गोष्टी चालतात टुरिस्टांना सतावण्याच्या काहीतरी वाईट गोष्टी घडतात आणि देशाचं नाव बदनाम होतं की ड्रग्सचा जो प्रसार चालू आहे त्याचं ते हे मूळ कारण आहे असं मला वाटतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी कम करण्यासाठी सरकारने पावलं उचलली पाहिजेत. केंद्र सरकारही त्याच्या निश्चितपणे सहकार्य करेल.